पंचशताब्दी वर्षांचो इतिहास लाभलेल्या या वरगाव पिळगाव या ठिकाणीच्या चामुंडेश्वरी देवस्थानचा आज कालोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला। सकाळपासून भाविकांनी स्वास्थ्य अभिषेक कुंकुमार्चन सेवा केली आणि सांच्या वेळाचे पूर्ण दिवस भाविकांनी ओटी देवीची भरून सेवा केली। जे पट दिवपाची असता ती पट दिली गेली आणि रातच्या 12 सुमार जगदंबा चामुंडेश्वरीची पालखी परिक्रमा झाली। त्यानंतर जो उत्तर गोव्यातलो प्रसिद्ध असो नौका विहार संपन्न झालो आणि त्यानंतर दशावतारी नाटकाक प्रयोगाक सुरुवात झाली आणि संपूर्ण दिसाक हजारो भाविकांनी जगदंबा चामुंडेश्वरीचे दर्शन घेतले आणि या उत्साहात सहभागी झाले।